नमस्कार, मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज मी कारल्याची एक रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे भरलेलं कारलं। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया। आज मी इथे कारल्याचा एक प्रकार दाखवणार आहे। कारल्याचा प्रकार म्हणजे तो म्हणजे भरलेले कारले। तर आपल्याला त्यासाठी पहिले याचे काप करावं लागणार आहे। तर आपण याचे पहिले सुरुवातीला काप करूया। दोन्ही साइडनी आणि याला मधनं कापून घ्यायचं। साइज आपल्यावरती डिपेंड आहे किती मोठं ठेवायचं आहे किती नाही। आणि परत एक असं काप करायचं आणि सुरुवातीला याच्या बिया काढून घ्यायच्या। आपण याच्या बिया आहे त्या काढून घ्यायच्या या पद्धतीने। आणखी दाखवते कापून। सुरुवातीचा भाग काढायचा आणि दोन्ही साइडचे कडा काढून घ्यायच्या, त्याच्या मधातनं काप करायचं आणि नंतर याला एका साइडनी काप करायचं। असं पूर्ण कापून नाही घ्यायचं, एका साइडनी। आणि याच्या बिया काढायच्या। या पद्धतीने बिया काढून घ्यायच्या। या पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे सर्व कारले आपण कापून घेऊया। आता या पद्धतीने आपण सर्व काप करून घेतलेले आहे या पद्धतीने। तर आता आपण सर्वप्रथम काय करायचं, याच्यावरती मीठ लावून घ्यायचं। मीठ लावल्याने कसं आपल्याला ते म्हणजे चविष्ट वाटतं, नाहीतर फिक्क फिक्क वाटायचं। थोडं थोडं मीठ लावायचं सगळ्यांना। आणि सोबत थोडी हळद सुद्धा लावायची, हळदीने कलर येतो। या पद्धतीने लावून घ्यायचं हळद सुद्धा। मीठ लावल्याने थोडंसं कडवटपणा पण त्याचा कमी होतो आणि म्हणजे खाताना थोडं आपल्याला ते चविष्ट वाटेल, नाहीतर ते म्हणजे फिक्क फिक्क वाटणार। सर्वांना लावून घ्यायचं। आता आपण कारल्याच्या काप केले होते त्यांना आपण मीठ आणि हळद लावून घेतलेली आहे। तर आता यानंतर आपण यांना एका स्टीम मध्ये किंवा एका पातेल्यामध्ये वाफवून घेऊया। वाफवून घेतल्यावर कसं त्याचं कडवटपणा निघून जातो। तर त्यासाठी आपल्याला एक चाळणी लागणार। ही एक मी चाळणी घेतली आहे। यामध्ये हे काप ठेवायचे, सर्व काप यामध्ये या पद्धतीने ठेवायचे आणि याला आपण वाफवून घेऊया। या पद्धतीने हे काप मी या चाळणीमध्ये ठेवलेले आहे आणि याला आपण आता वाफवून घेऊया। तर त्यासाठी आपल्याला एक पॅन ठेवावा लागेल, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं
आणि त्याच्यामध्ये एक साधा डब्बा ठेवायचा आणि त्याच्यावरती ही चाळणी ठेवायची आणि वरून एक लीड झाकून द्यायची. या पद्धतीने ते वाफून घेऊया. तर चला तर मग आता मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ते सुद्धा गरम झालेलं आहे. आणि आता त्यामध्ये एक छोटा आपण डब्बा ठेवूया आणि त्याच्यावरती आपण हे कारल्याची चाळणी ठेवूया आणि याच्यावरती आपण एक लीड झाकून ठेवूया या पद्धतीने. आणि तसं 10 मिनिटं ठेवायचे, पण मध्ये चेक करायचं. तर आता आपण बघूया पुढली प्रोसिजर. आता आपण कारले वाफून घ्यायला ठेवलेले आहे गॅसवरती आणि त्याला नंतर 5 मिनिटांनी आपण चेक करूया. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला काय लागेल, शेंगदाणे लागेल, तीळ लागेल, खोबरं लागेल. तर डायरेक्ट आपण प्रोसिजरच बघूया. इथे मी मसाला तयार करण्यासाठी एक पॅन गॅसवरती ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया. त्याला थोडं फ्राय करून घेऊया. थोडं त्याचा कलर चेंज झाला की मग आपण थोडं खोबरं टाकूया. कलर चेंज झालेला आहे तर आता आपण थोडं खोबरं टाकवायचं. थोडं म्हणजे 1 वाटी शेंगदाणे घेतले तर ही पाऊण वाटी खोबरं घ्यायचं. आणि याला छान रोस्ट होऊ द्यायचं, छान भाजून घ्यायचं. सोबत आपण तीळ पण टाकूया. तीळ इथे मी 2 चम्मच घेतलेली आहे आणि सोबत कढीपत्ता. असं छान भाजून घ्यायचं याला. आता हे आपलं भाजून झालेले आहे. आता आपण यांना थोडं थंड होऊ देऊया आणि मग ग्राइंड करूया. झालंय सर्व भाजून. आता गॅस बंद करूया. याला थंड होऊ देऊ आणि नंतर आपण ग्राइंड करूया. आता आपला हा मसाला थंड झालेला आहे. आपण एका मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. आता इथे मी हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. बारीक म्हणजे थोडा जाडसरच ठेवलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. ते आपल्या आवडीनुसार टाकायचं, कमी जास्त करू शकता. मी अर्धा चम्मच टाकलेला आहे. थोडी हळद टाकूया. धनेपूड टाकूया थोडी. त्यानंतर गरम मसाला टाकूया थोडा. खूप नाही टाकायचा, थोडा टाकायचा. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट टाकायची, थोडी टाकायची. आणि त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि हा जो आपण भाजून घेतला होता म्हणजे शेंगदाणे, खोबरं, हे ग्राइंड करताना थोडं जाडसरच ग्राइंड करायचं. एकदम बारीक पेस्ट म्हणून नाही करायचं, जाडसर ग्राइंड करायचं. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण जे कारले ठेवले होते वाफायला, ते सुद्धा वाफून झालेले आहे. आपण त्यांना काढूया.
आता हे कारले आपले वाफवून झालेले आहे. यामध्ये आपण आता हा मसाला भरूया. यामध्ये या पद्धतीने भरायचा. या पद्धतीने पॅक करायचं त्याला छान. हाताने छान भरला जातो. सर्व या पद्धतीने भरून घ्यायचं. असं पॅक करायचं छान. सर्वच या पद्धतीने भरून घ्यायचे. आता इथे आपण हे कारले भरून झालेले आहे. आता आपण याला शॅलो फ्राय करून घेऊया. तर चला तर मग आपण याला फ्राय करायला. आता आपण एक पॅन घेतले आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि ते सुद्धा गरम झालेलं आहे. तर आता आपण जे कारले भरलेले होते मसाल्यामध्ये ते यामध्ये टाकूया. या पद्धतीने छान त्यांना फ्राय करून घ्यायचं. कुरकुरे करायचे छान असे. आणि त्याची साईड आपण पलटवत राहायची. चारही बाजूनी ते फ्राय झाले पाहिजे म्हणून त्याला राऊंड जसं आहे तसंच गोल गोल असं फिरवायचं आणि फ्राय करून घ्यायचं. अशा प्रकारे फ्राय होत आहे. आपण यांच्या चारही बाजू सर्व बाजू रोस्ट करून घेऊया आणि असं फिरवत राहायचं त्यांना. या पद्धतीने फिरवायचं आणि छान त्यांना म्हणजे फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि जो आता आपला उरलेला मसाला आहे तो सुद्धा टाकून घेऊया. त्याला तेलामध्ये होऊ द्यायचं. आता अजून थोडं होऊ द्यावं लागतं. आणखी 5 मिनिटं ठेवायचं आहे. आता आपले हे काही कारले रोस्ट झालेले आहे. तर आपण त्यांना काढून घेऊया. आणि समजा हे मला मोकळेच हवे. समजा आपण याला रस्सा करायचा असेल तर तोच मसाला टाकायचा. त्याला थोडं फ्राय करायचं आणि थोडं पाणी सोडायचं. म्हणजे ही ग्रेव्हीवाली पण भाजी होऊ शकते. पण मला असं फार आवडतात म्हणून मी आता याला हे काढून घेते. जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही याला रस्सा करू शकता. काही काही झालेले आहे यामधले ते काढून घेऊया आपण. थोडं तेल हे होऊ द्यायचं.
आणि बाकी होऊ देऊया. काही व्हायचे आहेत तर त्यांना होऊ द्यायचं. थोडा वेळच लागतो कारण की त्याच्या चारही बाजूला आपण फ्राय करून घेणार आहे, त्याच्यामुळे थोडा वेळच लागतो. अशा प्रकारे आपण कारले फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे आपण भरलेलं कारलं रेडी केलेलं आहे. आता याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकूया. खूप मस्त वाटतं, छान वाटतं. करून बघा तुम्ही पण. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय.